हे गरबा नाही. आई मला साड्या नेसवते. व्हॉट इज दिस? आड़ में दिलबर का तारू मोखा मला तारू जो खा जाना कळ असं मम्मा. आता इथे आपण या व्हिडिओ मध्ये आपण काय काय दाखवणार आहे? आज नवरात्रीच्या आहे ना 9 स्पेशल साड्या दाखवणार आहे. म्हणजे 9 कलर असतात ना 9 दिवसाचे. ते मी आज काजलला घालून दाखवणार आहेत 9 कलर. नवरात्रीचे 9 कलर. हा नवरात्रीचे 9 कलर. ओके. माझ्या मनात खूप दिवस ते विचार चाललेला होता की ते 9 कलर दाखवायचे एकाच दिवशी. तर ते माझी इच्छा आता पूर्ण होते आहे आणि आज मी ते करून दाखवणार आहे तुम्हाला. अरे वा. तर आता तुम्ही दोघं जावा आणि आता तयार व्हा. कट. आता मी बोललेला कट. ते कट करणार. तिला काय बोलतोय मी ऐकतोय ते, मी एडिट करणार. आता तुम्ही दोघं जावा आणि रेडी व्हा. येल्लो ना? हा येल्लो. आज पहिला कलर येल्लो आहे. माझ्याकडे पण पिवळा आहे. तुम्ही आता बाहेर आल्यावर दाखवा. आणि येल्लो साठी बघा इकडे आम्ही काय काय तयारी केलेली आहे. ओय पडला. येल्लो साठी आता इथे बघा इकडे या आणि इथे आम्ही रिंग लाईट पण आहे. रिंग लाईट दाखवा आमची. दिसतंय का मी रिंग लाईट वर? रिंग लाईटचे कलर चेंज करूया का? येल्लो आहे ना येल्लो. आता याला येल्लो बघा कसं करतो. जरा कॅमेरामॅन लांब जावा. कॅमेरामॅन लांब गेले. टिंग टिंग टिंग. नाही हे जर लाईट ब्राईटनेस वाढली होते का कलर चेंज? झाला का कलर चेंज? येल्लो झाला बघा लगेच. चेंज करायची गरज आहे. टाळ्या. चला आता ते रेडी होऊन येतील. मग आपल्याला येल्लो कलरचं सजवायचं आहे. आणि इकडे बघा कसे रेडी करून ठेवलेले आहेत बघा सर्व. टडांग सर्व हे बघा इकडे बघा. हां आता त्यांना किती वेळ लागतं आपण टायमर लावूया. आणि मला किती वेळ लागतं ते पण टायमर लावूया. म्हणजे अंदाजे एक साडीला किती वेळ लागते ते कळेल ना आपल्याला. 10 मिनिटं की 5 मिनिटं की 15 मिनिटं. तुम्हाला टायमर लावून दिलेला आहे मी. बघूया तुम्ही किती वेळात तुम्ही साडी घालता. ठीक आहे साडी नेसताय. ठीक आहे टायमर लावलेला आहे मी. 3, 2, 1 टायमर चालू. टायमर लावलेला आहे आम्ही. फटाफट साडी नेसण्यात यावी आणि नंतर मग नेकलेस घालण्यात किती वेळ लागतो तो पण बघूया. सर्वांनी आमच्या दिलू सारख्या साड्या कपडे घालायचे. दिलूला टेन्शनच नाही कपडे घालायचं. दिलू खूप झोपते आमची दिलू. दिलूला पण जर एक्सरसाइज केली पाहिजे की नाही. आता बघा दिलूला मी कसं करतो. दिलू माझी शानी दिलू आहे तू है ना. दिलू आता माझं एंगेजमेंट झालं. मग आता तुला कोण बघणार दिलू. वो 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 जे झोपा कायमचे झोपा. सारखे झोपा काढा मित्रमंडळ. मी पण झोपू तुझ्या बाजूला. झोपू ये झोपली. अशी मस्ती नाही करणार तर मग ते ऍक्टिव्ह नाही राहणार ना. वेट ड्रॉप करायचा आहे. वजन कमी करायचं बाबू तुझा. वरती छोटा खाली मोठा. व्हॉट इज दिस? नक्षा बदल का? ये कौन सा मैप है? ये कौन सा कंट्री है? ओ मेरे दिल के चैन. हे टेन्शन आहे. लाईफ कशी मजा नाही लाईफ. नो कपडे चेंजिंग, नो खाना पिना सोना. माझे बाबू बरोबर काय करतात? बाबूला सतवतात माझ्या बाबूला. काय करतात माझे बाबू बरोबर? कोण सतवतं माझ्या बाबूला? माझ्या दिलूचे कपडे मस्त ना. बाबूला लावा साबू. तिला साबूची पण गरज नाही. किती गोरी टिक्का लावलाय. 2 मिनिटं झालेली आहे तुमची. 2 मिनिटं साडी नेसायची कार्यक्रम चालू आहे आतमध्ये. झालं नेसून झालं. तुला अवॉर्ड दिला असता एवढं लवकर झालं असतं तर. बाबू टिक्की लावलेली आहे. टिकली लावलेली आहे आमच्या दिलूला बघा. ते कोण? संजय दत्त. कशातला? कुरुक्षेत्र मधला संजय दत्त. आता बुड्डाबाई MBBS. हे बघा असं तिला ऍक्टिव्ह राहायला पाहिजे. असं तिला फिरत राहायला पाहिजे.
ते आई मला साड्या नेसवते. काजलला साड्या मीच नेसवते. हो, त्या बरोबर नेसवतात एकदम चापून चापून. मला नाही जमत इतकी. आता इथे मी गेलो होतो ऍक्च्युली तोंड धुवायला, पाणी मारला आणि साबण पण आला मला. चला आता तुम्हाला मी शक्तिमान दाखवतो बघा. शक्तिमान कसा असतो, लगेच फिरल्यावर कसा होतो. शक्ती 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 शक्ती. शक्तिमान. बापरे, आता तसं तिकडे चालू आहे, कपडे चेंज करून टाका. बंद कर ते, बंद कर. आता ते तिकडे उभी, लक्षात ठेव. बोल बोल आता बोल. आता काय म्हणे हो धनी? आता इकडे धनी चाललाय तोंड धुवायला. माझे धनिक चालले तोंड धुवायला. कारभारी. बरोबर. कारभारी आणि धनी. 10 मिनिटं लागलेली आहे, 10 मिनिटं. 10 मिनिटं. कारभारणीला नटायला 10 मिनिटं 10 लागलेली आहे. मिनिटं. हो धनी, बघा माझा हार. हे काय रूप आहे. असं उटी आहे उटी मला उटी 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 बापरे, डेकोरेशन बघा. डेकोरेशन. तुम्ही हसू नका. तुम्ही हसू नको ना. गळ्यातलं डेकोरेशन. हो तुम्ही जाऊ बोलवलं. आता मी Oh my शक्तिमान God. मी चेंज करून येतो जरा. असं दिसतं ना याच्यावर. नाही मला. तू पीठ कर. कॅमेरा ऑन ठेवा. मला पडदा माझी कुठे ओढणी. ठीक आहे. पडदा है पडदा है. नाही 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 थांब. नाही? तू तिचा पडदा नाही तू धरायचा. परत जायचे कट कर. हा ही फिरली ना इकडे उभी राहिली की तू सटकन येऊन इथे उभा राहा. आमचे डायरेक्टर आहे ते. तू सटकन येऊन उभा राहा. थांब. तू बघणार कसं, तिला कसं समजेल. मला समजेल. हा दिसतंय हा, का? थांब थांब, तू ये का तिकडनं. परत या कसा रिपीट आणि- बिहाइंड हा. द सीन्स. हा मग झटपट पहिला होता. इथे लगेच बघायला. असं 2 सेकंद उभा राहा. मग असा पदर धरून असा फिर. हे बघ असं 2 सेकंद असं येऊन उभा राहा. हा आणि मग असा फिर. आणि मग तू फिरला ना की पप्पू येणार तुझ्या पदराच्या पाठी उभा राहणार. वा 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 वा. वा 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 वा. हे असं काय करू नको हा. चलो 3, 2, 1 ऍक्शन स्टार्ट. चला आजचा कलर आहे आपल्या नवरात्रीचा पहिला कलर आहे येल्लो कलर, पिवळा कलर. तर बघा कसं झालं मॅचिंग आहे. चला गरब्याचं गाणं येतं तुला. गरब्याचं गाणं आई येतं तुम्हाला. आता आई बाहेर तिकडे बसलेले आहेत. आता गरब्याचं काय गाणं म्हणतील. आणि मम्मी या, तुम्ही पण या गरबा करायला आमच्यासोबत. नाही आम्ही बसतो, तुम्ही गरबा करा. तुमचा येलो कलर आहे ना. तुम्ही जरा स्क्रीनवर समोर या. आमचे डायरेक्टर पार्टी बसतात आज. डायरेक्टर मेन माणूस. टोटल पहिली साडी चेंज करायला आणि रेडी व्हायला शूट तयार करायला 25 मिनिट्स लागलेले आहेत आम्हाला. 25 मिनिट्स हा टायमर कंटिन्यू चालूच ठेवणार आहे मी. म्हणजे तुम्हाला समजेल की व्हिडिओ पूर्ण नवरात्रीच्या 9 साड्यांचा व्हिडिओ बनवायला किती वेळ लागतोय. ठीक आहे, कसं गरबा करायचं, कोणतं गाणं आहे. करा. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिकेचा राज पून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिकेचा राज पून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग मेहंदी ते वाही मारो मेहंदी नो. ते सेकंड डायरेक्टर हवं तर तुम्ही लाईक प्लेलिस्ट ओपन हा एक कडवं आपल्याला बोलायचं फक्त. बिहाइंड द सीन. हा साडी बघितली. चल हे एक फोटो काढून घे त्यांचा. आता इथे फर्स्ट कलर झालेला आहे ना, येल्लो कलर.
आता दुसरा कलर आम्ही चेंज करायला चाललो. दुसरा ड्रेस. ते आता नेक्स्ट कोणचा आहे? नेक्स्ट ग्रीन. पाटचं पण काढ नेकलेस. चला सेकंड कलर ग्रीन कलर. इथे ठेव. इथे ठेवू का? हा कॅमेरामॅन म्हटलं इकडे ठेवा. कसं वाटतं? चला चला आता हिरवा कपडा. ते भारी आहे. 1 तास होऊन गेलेला आहे. बघ तुझ्या गळ्याबरोबर आहे का बस. कलर जॉईन कर. आता कॅमेरा जाऊ दे हवेत. त्याच्यावर बिहाइंड द सीन तुम्हाला आम्ही दाखवतोय. आता आम्ही चालू परतीच्या पार्टी एंट्री होणार आहे आमची. पडदा क्लोज. आता मॅडम एंट्री करणार आहे पहिली. रेडी का? चलो. आज आहे नवरात्रीचा सेकंड कलर म्हणजे ग्रीन कलर. ग्रीन कलर बघा ग्रीन. आणि मग ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी असं करू शकतो. पोपटी कलर ग्रीन कलर. चला आता गरबा करूया. गरबा. चला कोणता गाणं गरबाचा? आज आमचे सिंगर इकडे बसलेले आहेत. आज कोणता गाणं? आमचे कॅमेरामॅन जरा मेन माणसांना जरा पुढे येऊ द्या. आता कोणतं गाणं? गाणं काढा पटकन. गाणं कोणतं? केसरियो रंग तने लाग्यो रे गरबो. केसरियो रंग तने लाग्यो रे गरबो. केसरियो रंग तने लाग्यो रे गरबो. केसरियो रंग तने लाग्यो रे लाल. लॉल. लॉल आहे ना. थोडा करले का जाओ. एवढं गाण्यात आणि एवढ्या सर्व ह्याच्यामध्ये पण अगदी एकदम कम्फर्टेबल एकदम आरामात झोपलेली. तर हे होतं सेकंड कलर ग्रीन. आता फोटो काढा तुमचा एक. फोटो काढूया. चला फोटो काढूया. आम्ही बघा आम्ही असं रीलसाठी फोटो काढतोय बघा आम्ही. ठीक आहे. हे रीलसाठी आम्ही करतोय बघा. ठीक आहे. काजल इथेच होतो ना आपण. तुला सेकंड कलर चेंज केलं. फर्स्ट कलर चेंज करायचं नव्हतं ना. तू पुढे गेली होतीस ना. जा तू पुढे कर. मम्मी तिकडून उठ. पाठी का तिकडून. ठीक आहे. तिकडे असं होतं ना. ठीक आहे. चल आता एकदा मी पण करतो कारण आम्ही विसरलो कोणी हात ठेवला होता. एवढं लाईट मारून पण इकडे हे होतंय ते हलतंय. तिथे लाईटच गेली. तुम्हाला आमची बिहाइंड द सीन पण दाखवतो. लाईट ऑन केलेली आहे. ग्रीन साडी घालून नेसून झालेली आहे. आता ग्रीन साडीचा पॅकअप. आणि आई इथे आमच्या आई इथे वेगवेगळे सॉंग्स डिसाईड करतात. आम्ही जे गरबा करतोय ना त्या आईकडे सॉंग्स डिसाईड करतात. आणि मम्मी गेली आतमध्ये सेट करते वेगवेगळं काय ना काय काय. आता तिसऱ्या रंगाची तयारी. हां आता तिसऱ्या रंगाची तयारी. चला तिसऱ्या रंगाची तयारी झालेली. आतमध्ये जावा. काय नाचतो? राईट साईडला शक्तिमान फिरला का लेफ्ट साईडला शक्तिमान फिरेल? असा फिरला. काय माहिती कसा फिरला. दोन्ही साईडनी फिरत नाही. असं नाही फिरत नाही. असं तसंच फिरतो. शक्तिमानला सांगा कोणत्या डायरेक्शनला फिरायचं. लेफ्ट का राईट? थांब असंच फिरतो. रिटेक मध्ये शक्तिमान जास्त फिरलेला आहे. ग्रे. आजचा तिसरा कलर आहे ग्रे. ग्रे. ही टी शर्ट मी फेकणार होतो पण शेवटी कामाला आलेली आहे. आजचा कलर आहे ग्रे. आमच्या आणि दाखवतो तुम्हाला. हवेतल्या कॅमेरामॅनचा कॅमेरा घेऊया आपण. आतमध्ये झालं का तुमचं? बरोबर 1.5 तास होऊन गेलेले आमचे सगळे कपडे चेंजिंग्समध्ये. झालं का मम्मी? 1 मिनिट. 1 मिनिट चालू आहे. हवेत कॅमेरा जाऊ दे. सगळं वेट करतो. आणि ग्रेसाठी बघा काय आहे. ग्रेसाठी काय इकडे तर लाईटीवर आहे आमच्या. एवढी मेहनत करून लाईट लावलेली आहे. ती पण लाईट आम्ही कधी लावत नाही. शोधून आणलेली लाईट आहे वरतून.
नाही दिसत. कॅमेरामॅन म्हणतात नाही दिसत. तुला वेगळं दिसतंय. ग्रे शोधलेला आहे ग्रे. आता हे आपण बघूया आपल्या दिलूला घालून. वाव दिलू दिलू तर राणी दिसते आहे. दिलू अजून एक मी तुम्हाला आणून दाखवतो काहीतरी. हो झालं तुमचा. आता आमचे तिसरे कलर घेऊन येतील ना त्याच्यासाठी सिल्वर कलर नसतो का. सिल्वर कलर नवरात्री राणीसाठी ताज आणलेला. हा राजकुमार आहे. नाही राजकुमारला वेगळा ताज असतो. आपल्या राणीला ताज घालूया. बघा कसे वाटतात बघा. वा वा वा. उडाला उडाला वरवर सारखा लागला. कसं कसला ताज माहिती का घालायचा ऑटोमॅटिक निघतो तो. वरवर जायला वरती लागला. वरती जातो. इकडे ठेवूया सर्व आयटम. आता केवढे आयटम आहे इकडे. 1 2 काय सजावट आहे सर्व इकडे. चल मी ये. हे एक प्रूफ आहे की हे सर्व शूटिंग एका दिवसातच केली होती. मम्मीची साडी बघा. तू हे घाल. हा चला. ग्रे. वेर इज ग्रे. दिस इज ग्रे. नेकलेस ग्रे कलर. तुम्ही बसलाय त्या नेकलेसवर. तुम्ही नेकलेसवर बसलात. कलर सेमच राहिला पण नेकलेस चार्ज झाला आता. ओके व्हेरी गुड व्हेरी गुड. करा चेंज. चला गरब्यासाठी आता कोणता सॉन्ग तुम्ही डिसाईड केलाय. मी ना हां बरेच डिसाईड केलंय. आता मी सांगितलं पण बोलणार कोणतं तुम्ही. मम्मी एक काय ते बोल कोणता गाणं तुम्ही म्हणणार आहे आता. आणि काजल वेगळा काय स्टेप आहे का डान्स स्टेप असं गरब्यावरती असून असं करताना आपण कसं करत होतो. आता काय लिटरली करत होतो की हे करत होतो ना. हे करत होतो ना. हा खरं जल्दी करो. कोणतं गाणं बोला तुम्ही. पॉज कर ना मम्मी. थांबा ना. तुमके जानो. हे नाही, हे गरबा song आहे. गरबाच आहे. गरबाच आहे, गरबाच आहे ते. जोरात बोलतो ते. लय उड्या मारतात तेव्हा धावतात. अरे, आपण ना मग. तुमका जानो. हा, सही आहे. तुम लोग लय बोलो. असे असे उड्या हे तुमच्या मारतात. जानो. हे गाणं तुम लोग को फेमस आहे. नाही लय असे असे उड्या मारतात. तुम्ही पण करा स्पीड पण ते मध्ये. कसं रिदम मध्ये असं म्हणून नाही का तुमका जानो लगेच लावलं तर कसं डान्स करणार माणूस. मी हळू बोलते. हे हॅलो पुढे बोला. आहे, हा. हा आमच्याकडे स्पीकर आहे. सुरुवात करा चला सुरुवात. आता आमची एंट्री करणार आहे. हे लावला बिंदी लावली काय नाही आहे. चला आता एंट्री करणार आहे आम्ही. कितवा कलर. तिसरा कलर. ग्रे आणि कलर. जर कॅमेरा पण इकडे आहे. तुम्हाला सर्व कलर दिसणार. घातलेले नसले तरी हँग केलेले दिसणार. कसे दाखवतो बघ तुम्हाला. पहिला कलर. दुसरा कलर. हा तिसरा कलर इकडे अडकवणार आहे. पप्पू आल्यावर काजल पदर खाली कर. काय? पप्पू आल्यावर पदर खाली कर बरं काजलला. ते आधी खाली करतील तू येतो तेव्हा. हा जादू जादू पाहिजे डायरेक्टर आम्हाला गाईड करतात. ठीक आहे रेडी. हा. येऊ आम्ही एंट्री करू. हा. वा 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 लाईट मध्ये एंट्री. रेडी 3 2 1 ऍक्शन. ये बघ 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 बघितलं आधीच केला. मग ही आधीच खाली घूंघट करते. के आड़ में दिलबर का. कसं वाटतंय. जास्त वरती गेला का ते. जास्त वरती गेलं. नाही मी परत एंट्री कर बापू. माझी बडबड झाली त्याच्यामध्ये. परत परत बघा बिहाइंड. तो आला की नंतर आला की- येऊन उभा राहिला ना मग खाली. मी पाठी येणार. तू उभा राहिला की खाली कर. हा उभा राहिला ना मग खाली ठेव. अरे यार कोरोना कितना अच्छा गाना है. कोरोना. कोरोना पुढे में बघा हमारे ना. सामने रे. लय ते कट कर. हा आता ते करेल तो. मी आता इथं काय तू करू. काय कट नाही करणार आहे.
ये आज आहे तिसरा कलर म्हणजे ग्रे कलर. जरा पाठवून जरा फॅन ऑफ करा. हे सर्व झालेलं आहे. ताज घातलेला आहे राणीला ताज. ग्रे कलर आपला सॉन्ग होता तो चला काय गाणं होतं ते गाणं काय होता तो गाणं चालू नाही, असं होती ना तू हा काय होतं काय अरे गाणं काय गाणं काय होतं तो माहित नाही. अरे तुम्ही बोला आमचं मेरे सोना रे सोना रे सोना रे देवी जान. ते सोना ऐकलं की मला रेक्सोना ऐकायला ते स्प्रे. अरे पप्पू तुम्ही मस्ती करता का पटकन ते गाणं बोललं की गरबा करा ना. चला गरबा करूया आपण. तुम्ही गाणं बोला बरं. ते बोलतायत ना. तुम्ही स्पीड मध्ये तुम्ही ना पॉज करू शकता असं पॉज करायचं असतं जरा तुम्ही पॉजच नाही करायचं हे गाणं. पडलं तर नाही पडणार नाही ते. थांब नाही आपण पडणार पडत रे. बघूया ते. थांब अशीच उभी राहा. है ना केसात अडकला ना ते चला काय ओ मेरे रेक्सोना. नाही तो मगाशी बोललेली ना ते गाणं. हो बघा तुम्ही एक मिनिट थांब. घूंघट की याड में दिल भर का हा गाणाच नसतो. रहता नाही दुसरा है गाणं. डेंग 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 डिंग, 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 डिंग. डंगडगे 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 डंगडगे. हे गरबा नाही हे गरबा नाही हा. हे गरबा खेळायचं तुम्ही आता. हे नवरात्रीचे दिवस चालू आहे ना मग तुम्ही गरबा खेळला पाहिजे. आम्हाला गरबामध्ये बोलवलं तरी आमचं डान्स चालू आहे. डान्स नाही गरबा आहे. आमचे सिंगर दिसतात आहेत ना आमचे सिंगर बरोबर नाही गाणीच गात नाही. हे खून पसीने की व्हिडिओ आहे ते पसीने. चला कोणतं गाणं म्हणतात गाणं बोल ना मम्मी टेप मम्मी. बिघडली वाटतं. टेप बिघडली. आईला ते हेडफोन दिला ना त्यांना ऐकायला देत नाही. एक हेडफोन घाला तुम्ही एक हेडफोन नका घालू हा म्हणजे एक आमचं ऐकायला पण येईल. बोला पटकन. ते मगाशी तू बोललेली ना ते फास्ट अरे वो फॉलो. इसमें ना ओ बघा तुम्ही ते दिन जरा चुराए. हा काय हा हाँ. काय नींद चुराई दिन में चुराए चैन चुराए डाका डाले तेरी बंसी. क्या? नाही नाही दाढ़े चोरी किया. मगाशी तू कुठं गाणं बोलली? ए बंद कर. हाय तेरा घुंघटा वाया. नाही हाय रे हाय तेरा घुंघटा. घुंगटा अरे हा गाणं होतं ना हाय रे हाय हाय तेरा नींद घुंगटा. नाही आए. हा हे गाणं आहे ना हे पण आहे. पण हे लोक स्लोरी करणार. अरे त्या पोळीची गाणी काढा ना ती बाई गाते पोळ्यांची गाणी. बोकडवाली. हा गुजराती तिथं फाल्गुनी पाठक. फाल्गुनी पाठकचे गाणे काढूया आपण. पप्पाला आवडतात ते. हो, हो. मी पण आहे. नाही, हा पण छान गाणं आहे. आईला म्हणून दे ना पण आईला लिरिक्स नाही तुम्हाला लिरिक्स येतात ना ते पण ते पटायला वो पाहिजे. तुम लोग स्पीड में एकदम कैसा करेगा तुम लोग. करेगा ना Speed में करेगा आम्ही- ना आम्हाला तेव्हा. देणार आमच्या ते ते तर डान्सर आहे. आम्ही डान्सर आहे. मेरी ते हे माहितीये मेरी असे डान्सर की चुनरी बाजूला वगैरे. पडतात आहे धक्का बिका लागल्यावरती. ते दाखव गाणं दाखव. ही पायर 2 वेळचा मोठी पाय. पण हे अरे गाणं मेरे को आना म्हणताय ना पण तुला नाही माहिती असं कोणाला माहिती. मेरे बाहेर नाही. मैंने दुसरा कौन सा है. मैंने पायल है चमकाई अब चमकाई तो जादू. पायल छनकाई छनकाई. नाही छनकाई. आपण चमकवूया ना. आपल्याकडे पाडून अरे वो असतं. गाना नहीं क्या नूतन का गाना था भी एक मला तर लिरिक्स देऊन टाका कोणत्या प्रकार. अमिताभ बच्चनचं बोला. मिनिटं बघ. पंखा लावायचा अच्छा पाहिजे. पायल हे छनकाई का फोन लावते मी. हा. मला वाटलं चमकाई काय का. काही बंद करत तोपर्यंत. तर आम्ही लाईट चालू करतो. हे ना आपण ऍक्च्युली अगोदर म्हणजे डिसाईड करायला पाहिजे ते ना. आणि नाही मग नाही लिहून बस घेतली इन्स्टंट असती. मध्ये जी मजा असते ना ती कुठे नसते. आता यावेळी मम्मी पण डान्स करणार. ठरवून नाही मजा येत ना. दुसरा काहीतरी हे गाणं. जर सॉंग चालले असते ना त्यावर तर लावून आपण नाचलो असतो. असं मला हा, पण ते नाही ना. येत नाही नाही येत ते गाणी बाहेर. रेडी नाच म्हणते ना, मी एकदा बोलून हे घेऊ बघ, ना. एकदा बोलून घे. बघा, मराठी, बघा. हिंदी मध्ये. ओढणी उडो तो भले उड जाय ओढणी उडो तो
फल उड़े परत बोला ती काय तारू मोखा मला काजारू जोपा मोला तारू मोखा तारू मोखा तारू बोका अरे महिला यार हे देख मैं बोलती है तू मेरे पीछे थांब ना पहिले तू उडे तरु फॉलो मोखा मला तरु जो खा जाना कळलं असं तारू असं मोखा असं मला ठीक आहे. तारू जोखा मम्मा पहिली लाईन बोला तुम्ही ओढली ते येते त्याला कॅमेऱ्यामध्ये करा बोला करा तुम्ही चला तारू पुढे. मोखा मला नाही, पहिली बाई. जोखा पहिली लोक स्टेप लोक हात करून जाऊ दे नवरा जसं आहे तसं बोलताय ना अरे ते तिकडे पहिली लाईन बोला तुम्ही काजल चल रेडी आमची कॅमेरामॅन आतून आतून पागल झालेलं पाठी हवेतले कॅमेरामॅन याच्यामध्ये घालली आहे ना हा हे नाही केलं मी ते बंद केलं ब्लूटूथ क्यों कारण अरे की लोक स्टेज समजेगा ना नाही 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 तुला काय तू हे गाणं प्ले नाही होणार आहे तू ह्याच्यानीच वाच मी चल, चल, लिरिक्स चल. ओपन हो तुम्ही फक्त ती हा, चार चलो बोलो. तुम्ही फक्त 4 लाईन म्हणा हा तर तू पुढे ना रेडी 3 स्टँड ऑफ पहिले ओढणी काय काय बोलतो ओढणी उडो तो फल उड़ी जाय ओढणी उडो तो फल उड़ी जाय ए बोल काजल ओढणी उडो तो फल उड़ी जाय ओढणी उडो तो फल उड़ी जाय तारू मोखा मला काजोर बाना तारू मोखा मला काजोरू जाना तारे टम्मा उलटी बराबर नहीं हो रहा है तुम्ही असता नाही, तुम्ही असू नका तुम्ही गाताय ना तुम्ही फला असू उडे नका. जाय हे बघ थारू मोखा आता आमचा तिसरा कलर चेंज करून झालेला आहे ग्रे आता चौथा कलर आहे आपला ऑरेंज बरोबर ना कॅमेरामॅन चौथा कलर आहे आपला ऑरेंज त्याला ऑरेंज चेंज करायला पॅकअप ग्रे कलरचा पॅकअप मन भूलो बदी बात प्रेम निया मौसम छे बढ़िया मौसम प्रेम निया मौसम मने छे भूलो बड़ी बात प्रेमनिया मौसम छे अब आसो मेरे अब आओ आओ मेरे पास आओ मेरे पास ते जेठालाल मध्ये करतो ना. आओ मेरे पास ते असं. ले जाओ मेरे साथ चिकन प्रेमनिया मौसम छे हाँ ये गाना आणि नहीं ती दया आई अमर नहीं दया में हाँ तो तुम लोग ऐसे ही कोशिश करो ना थोड़े मैंने 2 मोर नाटक पावसात नाही हाँ, चलो डालो ये हाँ, हाँ. केवढी ते येलो कलरच्या बांगड्या आहेत ना हो हे मी घालते पासा लावते मग तिकडे गेला हा प्लेन आहे ना ते गाणं काय म्हणत होता तुम्हाला आता आवो द्या हो उडी गई रात है ना गई रात उडी गई रात आहे काय ओ आई गई रात मने जाऊ का तिकडे बोलो बड़ी बात प्रेमनिया मौसम छे बेवड़िया सोने से दिलो काय दिलो झोपू मी झोपू मग माणसं म्हणते दिलूवर लक्ष नाही आमची दिलू सर्व बघत असते बघा अशी झोपून बघत असते तू दिलू बरोबरच असते झोपू दे झोप आता झोप झोप तू झोप हाँ चलो चला रेडी चला आता मॅडम एंट्री करायला जाणार आहे आणि मी पण जाणार आहे जरा कलर कॉम्प्रोमाइज थोडासा करा कोणता कलर आहे तो ऑरेंज कलर आहे दिलू टिक्का दाखव टिक्का ऑरेंज आज आमचा हा चौथा कलर आहे चौथा कलर म्हणजे आज ऑरेंज कलर आहे ऑरेंज दिसत नसेल पण ऑरेंज घालायचा ऑरेंज आहे ना ऑरेंज दिसतंय का बस चला गरब्याचे गाणे गाला कोणतं गाणं आहे हो हो जेव्हा आई पाहिलं गई हिला. रात मन बोलो बात प्रेमनिया मौसम छे हो आई गई रात मन बोलो बात प्रेमनिया मौसम छे मिल जाओ साथ अगर तेरा बात मानी गाणं कुठं आहे अरे मला ते ओ वाटलं ना ते काय ओ करा जरा एक मिनिट
हो आई जेव्हा बाई. पाहिला हिला मंदबुल्ला या वागातच तो वेगळंच बोलतो मम्मी तू पण डान्स कर ना. काजल तो वेगळं बोलतो वेगळं मला हसायला येते. ये चला स्टार्ट. ये तू बोल काजल. स्टेप ए, काजल, तू बोल ना. तू बोल ना असं बोलताना अगं तू असं बोलायचं. संतोषी माता की हो मैं तो आरती उतारू रे संतोषी माता की जय जय संतोषी माता जय अच्छा, खाली काय? अंगात आली, अंगात आली. संतोषी माता जय जय मा हो जय जय संतोषी माता जय जय मा जय जय संतोषी माता जय जय मा. हॅलो कोण? तुम्ही कोण बोलताय? कामिनी उद्या दादा नाहीये घरी. रॉंग नंबर लावला तुम्ही, रॉंग नंबर. कामिनी उद्या ते भेटा. काय बोलले दादा बसायला, मी बसायला घेऊन आली काय? मम्मीला माझ्या मम्मीला फोन द्या ना. रॉंग नंबर टायमर पण रॉंग नंबर आज येते मारला. म्हणायचं आणि त्यांच्याजवळ ए, जायचं चला होतं. जावा. झाला आता. झाला? हा चला चेंज. कर. शक्तिमानला कमीच फिरवा जरा. शक्तिमानचा लगेच शक्ती मग कमी होतो फिरल्यावर. हे शक्तिमान असं नाही, शक्तिमान वासिफ राईट साईडला फिरतो. शक्तिमान गेलं वरती शक्तिमान. गेलं वरती. शक्तिमान गाणारे बोलणार. गाणं पण कुठे बोलतात शक्तिमान. चला शक्तिमान खाली या. नवरात्रीचा 4था दिवस आणि ऑरेंज कलर. तर येणारे 5 दिवसाचे कलर तुम्हाला दिसतीलच. आम्ही दमलो होतो बस. पॅकअप ऑरेंज कलरचा पॅकअप.